आज आपण मकर संक्रांती विशेष रेसिपीमध्ये मी तुम्हाला तीळ गुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे। मकर संक्रांती सुद्धा जवळ आलेली, अगदी झटपट असे बनवून तयार होणारे लाडू आहेत आणि खूप मऊ असे लाडू मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे। झटपट असे बनवून तयार होतात, तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा। चला तर मग आपण लाडू बनवायची तयारी करूया। मी गॅस ऑन केल्याने एक कढाई ठेवली आहे आणि एक 1/3 कप मी कच्चे शेंगदाणे घेतलेत। थोडेसे ह्याच्यात गरम केले पण होते शेंगदाणे, ते पण मी टाकलेत। आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि सतत आपल्याला असं परतत जायचं आणि एक शेंगदाणे आपल्याला थोडे गरम करून घ्यायचे की ह्याच्यावरचे साल आरामात निघतील। हे तुम्ही बघू शकता आता झाले तयार। हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते। आता ह्याच कढाईमध्ये आपल्याला 1 कप मी सफेद तीळ घेतलेले, हे व्यवस्थित साफ करून घेतले आणि हे आपल्याला सतत असं मिक्स करत राहायचं। गॅस आपल्याला अगदी स्लो ठेवायचं आणि सतत असंच परतत राहायचं आणि हे तीळ आहे ते फुलले पाहिजे, थोडंसं रंग चेंज होणार। तुम्ही बघू शकता थोडासा रंग चेंज झालेला आहे। आता हे असंच आपण मिक्स करत राहायचं। आपल्याला हे जास्त काही करपून घ्यायचं नाही। हे बघा आता एकदम व्यवस्थित फुलले। आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया। हे मी सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि जे शेंगदाणे आपण घेतलेले ते आपण साल सोलून घेऊन त्याची मिक्सरमध्ये एकदा वाटून घ्यायचे। आता गॅस पुन्हा मी चालू केलेला आहे आणि ह्या कढाईमध्ये 2 चमचे तूप टाकले आणि 1 कप मी गूळ बारीक असं छोटे छोटे पीस करून घेतलेत की लवकर ह्या तुपामध्ये हे गूळ वितळणार। जर मोठे घेतले तर थोडासा वेळ होईल, म्हणून ह्या प्रकारे आपण बारीक कट करून घ्यायचे आणि हे मिक्स करत राहायचं। असं गॅस अगदी स्लोच ठेवायची। हे आपल्याला ओव्हर कुक वगैरे करायचं नाही, हे सर मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे आपल्याला पाक करून घ्यायचे। हे मिक्स करत राहिले की आपणच अगदी वितळलं गेलं पाहिजे, हे बघू शकता। आणि थोडे बबल आले की आपल्याला गॅस अगदी स्लो ठेवायची। जास्त ओव्हर कुक केल्याने काय होणार की आपले लाडू अगदी कडक बनून तयार होतात। आता हे गुळामध्ये मी हे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण शेंगदाणे होते ते मिक्सरमध्ये मी व्यवस्थित थोडे जाडसरच वाटून घेतलेले, हे पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। आणि ह्याच्यात एक पाव चमचा आपल्याला वेलची पूड टाकायची। तुम्हाला जायफळ टाकायची असेल तर तुम्ही जायफळ सुद्धा टाकू शकता। आता हे लगेच मिक्स करत राहायचे। ही प्रोसिजर खूप झटपट अशी करायची, कारण हे गुळामध्ये आपल्याला पूर्ण हे तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे। सर्व एकजीव झाले की मी गॅस बंद करून घेते। त्याच प्लेटमध्ये मी हे सर्व काढून घेणार। आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले। मी साधं पाणी सुद्धा घेतले, तूप सुद्धा घेतले। गरम असल्यामुळे काय होतं हाताला चटके लागतात, म्हणून आपण थोडंसं पाणी हाताला लावून घ्यायचे की जे गरमचं टेम्परेचर असतं ते कमी होणार आणि ह्या प्रकारे आपण असं प्रेस करत राहायचे एकसारखं। थोडेसे चटके लागतात आणि असं गोल फिरवत गेले की आरामात हा लाडू बनवून तयार होतो। जर तुम्हाला तूप लावायचं असेल तर तुम्ही तूप सुद्धा लावू शकता। मी तूप पण घेतले, पण मी हे पाणी थोडं हाताला लावून असंच करून घेणार आहे। असे दाबून आपण घेतले की मस्त असे गोल लाडू बनवून तयार होते। खूप छान आणि टेस्टी हे लाडू बनवून तयार होतात आणि जे मेजरमेंट मी तुम्हाला सांगितले तुम्ही त्या मेजरमेंटनी बनवा, अगदी परफेक्ट असे लाडू तुमचे तिळगुळाचे लाडू बनवून तयार होणार। आता सर्व लाडू मी बनवून तयार करून घेते। हे तुम्ही बघू शकता मी सर्व लाडू बनवून तयार करून घेतलेले। खूप छान आणि टेस्टी ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे। मकर संक्रांती सुद्धा जवळ आलेली आहे, तुम्ही पण नक्की हे रेसिपी बनवून पहा। तुम्हाला सुद्धा हे रेसिपी खूप आवडणार अशी। हे एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी मऊ आहे। जर ओव्हर कुक झाला पाक की तो लाडू कडक होणार, म्हणून तुम्ही जसं मी सांगितलं त्याप्रमाणे बनवा। बघू शकता तुम्ही अगदी मऊ असे लाडू बनवून तयार झाले आणि झटपट अशी बनवून तयार होणारी रेसिपी आहे। हा संक्रांतीला नक्की हे लाडू करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवनवीन रेसिपीजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल। तुमचा वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद। तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा। पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपी बरोबर, तोवर मस्त राहा।